Press the bell icon on the YouTube app and never miss another update. मैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण चिकन करी बघणार आहोत. चिकन करीसाठी वाटपासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. प्रथम चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे अर्धा किलो चिकन आहे. त्यासाठी वाटपासाठी मी कांदा घेतलेला आहे. 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो छोटे छोटे 3 आहेत, 2 मोठे असले तरी चालतील. कढीपत्ता, आलं, लसूण, नंतर काजू घेतलेत, 5-6 काजू आहेत. आणि हा पूर्ण गरम मसाला आहे. याच्यामध्ये धणे, जिरे, लवंग, मिरी, दालचिनी आहे. तेजपत्ता घेतलेला आहे. कोथिंबीर घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. आपण हे जेवढं घेतलेलं आहे तेवढं सगळं वाटून घेणार आहोत मिक्सरला. आता मी हे सगळं मिक्सरला वाटून घेते, त्यानंतर आपण फोडणी करूया. आपण हे सर्व वाटप करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. गॅस चालू केलेला आहे. कुकरचं भांडं ठेवलं आहे मी आणि भांडं गरम पण झालेलं आहे चांगलं. आता आपण तेल घालूया. 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. रस्सा भरपूर बनवायचा चांगला. 5 माणसांना पुरेल एवढा रस्सा बनवायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. मी गॅस थोडा बारीक करते. आता मी याच्यामध्ये वाटप घालते. पण हे चांगलं वाटप 5 मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे तो कांदा, जे काय मसाले आहेत ते सगळे याच्यात चांगले भाजले जातील आणि चांगलं तवंग येईल. 5 मिनटं मी चांगलं भाजून घेते. आपण याच्यात मसाले घालून घेऊया. पहिले एक मोठा चमचा हळद घ्यायचा आहे, कारण मच्छी चिकन असेल तर हळदीचं प्रमाण जास्त घालायचं आहे. लाल तिखट घालूया. लाल तिखट एक काश्मीरी मिरची आहे, ते 2 चमचे मी घालते. आणि मिक्स मसाला पण आहे. आता आपण मिक्स मसाला घालूया. मिक्स मसाला 2 चमचे. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. मीठ चवीप्रमाणे मीठ. मी चांगला 1.5 चमचा मीठ घालते आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. याच्यामध्ये खोबरं नाही आहे. आपण खोबऱ्याचं जास्तीत जास्त कोकणी लोक खोबऱ्याचा वाटप करतात. खोबरं नाही आहे, विदाऊट खोबऱ्याचं आहे. चांगलं मिक्स केलं आहे मी. साधारण अर्धा मिनिट चांगलं ढवळायचं. आता मी याच्यामध्ये पोळी घालते. चांगलं मिक्स करा आणि नंतर मग याच्यात थोडंसं असं पाणी घालून, जास्त नाही, थोडं पाणी घालून चांगलं तुम्हाला 2-3 शिट्या काढून घ्या, म्हणजे चिकन शिजेल आणि खाली लागणार नाही याची पण काळजी. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये आपल्याला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करणार. आपण शिट्या काढून घेऊया. अशा 2 किंवा 3 शिट्या तुम्ही काढून घ्या आणि कुकर थोडा थंड होऊ द्या आणि मग झाकण काढा त्याचं. आता तुला कुकर मी हा थंड करून घेतलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. चांगल्या 3 शिट्या घेतल्यात. गरम मसाला वापरला म्हणून छान वास सुटलेला आहे. आता आपण याचा रस्सा करी बनवणार. त्या जेवढं पाहिजे तेवढं पाणी पण घालून घ्यायचं. छान तवंग पण आलेला आहे रश्श्याला. आता याच्यात आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. ते मिक्सरच्या भांड्यात जे मसाला होता त्यात आता मी याच्यात पाणी, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. मी पाणी ॲड केलं आहे. आपण जेव्हा कमी मसाल्यामध्ये कमी पाण्यामध्ये जेव्हा आपण करतो कुकरला लावून वगैरे, मी पहिले शिजून घेतलं, त्यामुळे त्याच्यामध्ये हळद मीठ मसाला चांगल्या प्रकारे फोडींमध्ये भिनतो आणि चव पण चांगली लागते. तर जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी आता घालायचं याला. आता जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी रश्श्याला घातलं. तर आपण एक उकळ आणून देऊया छानशी आणि मग आपण खायला तयार असं हे डिश आपण वाढून घेऊया. चांगला कड आलेला आहे, मस्त वास पण सुटलेला आहे, यम्मी. आता आपण हे वाढून घेऊया. हा झाला आपला चिकन करी, चिकन रस्सा तयार. हा तुम्ही पावाबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. आणि आपण याच्यासाठी खोबरं नाही घातलेलं आहे, याच्यामध्ये बिन खोबऱ्याचं बनवलेलं आहे. आणि वरून आतमध्ये काही कढीपत्ता वगैरे अख्खा न घालता मी बनवलेला आहे, कारण आपण आतमध्ये अख्खी वस्तू घालतो आणि मग ती काढून टाकतो.
हे सगळेचं सगळं याच्यामध्ये कढीपत्ता टोमॅटो वगैरे सगळं वाटलेलं गेलेलं आहे आणि अशी ही झणझणीत ग्रेव्ही मी तयार केलेली आहे. तुम्ही पण अशी ग्रेव्ही बनवा, खा आणि माझे आपले सखी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.